आता सोशल मीडियावर तुम्ही सीसीटीव्ही फुटेजचे असे व्हिडिओज अनेकदा पाहिले असतील. सीसीटीव्ही फुटेजचे ते व्हिडिओज पाहिल्यानंतर प्रत्येकाच्या मनात येणारा प्रश्न हा की या सीसीटीव्ही फुटेजची व्हिडिओ क्वालिटी एवढी खराब का असते, त्यातले व्हिडिओ अस्पष्ट का दिसतात. कारण आजकाल तर मार्केटमध्ये एवढ्या खतरनाक टेक्नॉलॉजीचे कॅमेरे आल्यात की आपण पार जमिनीवरून चंद्राचे फोटो पाहू शकतो, आणि व्हिडिओ रेकॉर्डिंगचं झालं तर आताचे फोनही 4K क्वालिटीचे आहेत. मग इथं मनात प्रश्न हा उठतो की कॅमेरा टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेली आहे तरी देखील सीसीटीव्ही फुटेजचे व्हिडिओ एवढे खराब का दिसतात. चला पाहूया. आता आपण जे सीसीटीव्ही कॅमेरे पाहतो ते दिवस रात्र व्हिडिओ कॅप्चर करत असतात, आणि तसं पाहिलं तर कमीत कमी 7 ते 15 दिवसांची फुटेज ती सिस्टीम रेकॉर्ड करत असते, ज्यासाठी आवश्यकता असते खूप साऱ्या स्टोरेजची. आता तुम्ही स्वतःच एक प्रयोग करून पहा. तुमच्या फोनमधील कॅमेराच्या सहाय्याने 10 सेकंदाचा एक व्हिडिओ फुल एचडी मध्ये रेकॉर्ड करा आणि त्याचा स्टोरेज पहा किती होते. आणि अशातच जर सीसीटीव्ही कॅमेराची व्हिडिओ क्वालिटी चांगली केली तर त्या व्हिडिओची साठवणूक करणं खूप कठीण होईल, आणि त्यामुळेच सीसीटीव्ही कॅमेराची व्हिडिओ क्वालिटी ही खूप कमी असते, आणि त्यामुळेच त्यातले व्हिडिओ खराब व अस्पष्ट दिसतात.